सावंतवाडी नगर परिषदेचा सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे। सकाळपासून शांततेत एकदम मतदान या ठिकाणी सुरू आहे। प्रत्येक उमेदवार व उमेदवारांचे कार्यकर्ते पदाधिकारी ठिकठिकाणी ठाण मांडून बसले आहेत। मतदार राजा कसा बाहेर येतो आणि कशा प्रकारे मतदान करतो हे प्रत्येक आपल्या आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत। दुपारपर्यंत बघितलं तर एकूण 40% या ठिकाणी मतदान झालं होतं। तर 3117 महिला, 3811 असे पुरुष मिळून 7756 एवढा मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजावला आहे। संध्याकाळपर्यंत किती टक्के मतदान होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे। प्रत्येक उमेदवाराचे कार्यकर्ते म्हणा, पदाधिकारी म्हणा, मतदार राजाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान करून घेण्यासाठी प्रयत्न करतात। संध्याकाळपर्यंत किती टक्के मतदान होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे। कोकणसार लाईव्हसाठी लव परब, सावंतवाडी।